नमस्कार, अंबिका रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत। आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट एकदम नरम आणि शरीरासाठी एकदम हेल्दी असलेले मेथीचे पराठे। मुलांच्या टिफिनसाठी, प्रवासात खाण्यासाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी एकदम कमी वेळेत बनतील असे हे मेथीचे पराठे आहेत। आणि विशेष म्हणजे हे पराठे 4-5 दिवस व्यवस्थित टिकतात। लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडतील असे हे मेथीचे पराठे चवीला छान लागतात। मेथीचा कडूपणा कमी व्हावा म्हणून काही खास गोष्टी आपण या रेसिपीत वापरणार आहोत। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सोबतचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। चला तर मग बघूयात मेथीचे पराठे। इथं आपण 50 ग्रॅम मेथी घेतलेली आहे स्वच्छ धुवून। आपण या ठिकाणी 2 पराठे बनवणार आहोत, त्या हिशोबाने घेतलेली आहे, हातात एवढी बसते अशी। नंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 पोळ्यांच्या मापाचं, त्यामध्ये 2 चमचे डाळीचे पीठ, त्यानंतर फ्रेश दुधाची साय घेतलेली आहे, बटर आहे, तूप घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे, हळद, धना पावडर आणि चवीनुसार आपण धुवून घेतली छान। आता चिरून घेऊया। अशी बारीक कापून घेतलेली आहे आपण। इथे गॅस चालू करून आपण कढई ठेवली आहे, त्यात तूप घालून घेऊया। साधारण अर्धा चमचा तूप घालायचं आहे। या ठिकाणी आपण तूप वापरत आहोत कारण भाजी जेव्हा शिजते तेव्हा पराठ्यामध्ये कडू लागतो, कडूपणा जाण्यासाठी आपण इथे तूप वापरत आहोत। 1 मिनिट परतून घ्यायची भाजी। 1 मिनिट झालेला आहे, भाजी कोरडी झालेली आहे। गॅस बंद करूयात, यामध्ये काढून घेऊया आणि 1-2 मिनिटं थंड होऊ देऊ। 2 हिरव्या मिरच्या आणि ज्या 4-5 लसूण पाकळ्या घेतल्या आहे त्या थोड्याशा बारीक करून घेऊया। जाड करत ठेवायचे आहे। या ठिकाणी आपण हलकसं असं बारीक करून घेतलेलं आहे लसूण आणि मिरच्या, यात टाकून घेऊया। मेथी पण थंड झालेली आहे, तर यात पीठ टाकून घेऊया। गव्हाचं पीठ टाकूयात, यात डाळीचे पीठ टाकून घेऊयात। त्यानंतर आपण जी फ्रेश दुधाची साय वापरतोय ती टाकून घेऊयात। यामुळे पराठे छान खुसखुशीत होतात आणि चवही खूप छान लागते। त्यानंतर यामध्ये जिरे, हळद पावडर, धना पावडर आणि चवीनुसार मीठ हे पण मिक्स करून घेऊया। हे छान मिक्स करून घेऊयात। तर मिक्स करून झालंय, यात थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया। पीठ मळून झालेलं आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही। आता हे आपण 10 मिनिट भिजू देऊया। 10 मिनिट झाले, पीठ छान भिजलं। पुन्हा थोडंसं तेलाचा हात लावून मऊ करून घेऊया। पोळपाटाला तेल लावून घेतलं आहे, आता आपण पीठ मऊ करून घेऊया। असे 2 भाग करून घेऊया। या ठिकाणी 2 पराठे बनतील या पिठापासून। नंतर असं गोल करून घ्यायचं आहे। पिठाचे असे 2 गोळे तयार केले आहेत, एक एक करून आता लाटून घेऊया। हातावर थोडंसं असं बोटाने दाबून थोडं मोठं करून घेऊया, अशा प्रकारे। त्यानंतर खाली पोळपाटाला तेल लावून लाटायचं आहे। मध्ये चिटकलं लाटताना तर थोडं तेल लावायचं आहे आणि मग लाटायचं आहे। एवढं लाटून झाल्यानंतर इथं तूप लावायचं आहे आपल्याला। तूप लावल्यानंतर अशी घडी घालायची आहे, दाबून घ्यायची व्यवस्थित। त्यानंतर अजून एक घडी घालायची आहे।
कडा दाबून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पुन्हा आता लाटून घ्यायचा आहे पराठा. लाटताना कडा दाबायचे, कडा लाटायचे आहेत छान. तुम्हाला गोल हवा असेल तर गोल करू शकता किंवा असाही आकार ठेवला तरी छान होईल. यामुळे पराठ्याला छान पूड येतात. बघू शकता आपला पराठा गोल बनलाय. पराठा थोडा जाडसरच ठेवायचा आहे. हे बघा अशा प्रकारे लाटायचा आहे. गॅस चालू करून आपण इथे नॉनस्टिक तवा तापायला ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे. त्याच्यावर पराठा टाकून घेऊया. पराठा उलटून घेऊयात. भाजताना थोडा हलवून घ्यायचा, असा सगळीकडून भाजला पाहिजे छान. गॅस मिडियमला ठेवून भाजायचा पराठा. त्यानंतर उलटून घेऊया. एक बाजू छान भाजली आपली. पराठा छान भाजत आलाय. इकडून पण भाजलाय छान. सर्वात शेवटी आता याच्यावर बटर लावून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तुम्ही तूप किंवा तेलही वापरू शकता. शेवटी बटर लावताना गॅस कमी करायचा आहे. दोन्ही बाजूने लावून घेऊयात आपण. उलटून घेऊयात. पराठा आपला भाजलेला आहे. अशी कढी घालून घेऊयात आणि डिशमध्ये काढून घेऊया. आपला पराठा तयार आहे. अतिशय कमी वेळात हा पराठा तयार होतो आणि पौष्टिक पण आहे. आपण यामध्ये मेथीची भाजी वापरली आहे. त्यामुळे हा पराठा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकतात किंवा लोणच्यासोबत किंवा गुळासोबतही खाऊ शकता. अतिशय छान लागतो चवीला आणि मुलं देखील आवडीने खातात. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन पण प्रेस करा. तुर्तास तर येथेच थांबूया. पुन्हा भेटूयात अशाच नवीन चमचमीत रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.